खतरा खतरा लम्हों को पिए पिंजरे से उड़ा दिल का शिकरा खुद से मैंने इश्क किया रे हाँ, जिया जिया रे जिया रे जिया जिया रे जिया रे जिया जिया रे जिया रे जिया ओ जिया रे जिया रे जिया जिया रे जिया रे जिया जिया रे जिया रे जिया ओ ओ आज मला हाय हॅलो नमस्कार मी दर्शना तांबुळे असं बोलावं असं वाटत नाहीये कारण दोन इतक्या गोड व्यक्ती आपल्या कार्यक्रमामध्ये आल्या आहेत. सावनी आणि आशिष, खूप स्वागत तुमच्या दोघांचं राजश्री मराठीमध्ये. तर मला खूप गप्पा मारायच्या आहेत तुमच्या दोघांशी, आपल्याला खूप खायचं आहे. आणि बरं का, सावनी आहे चिंचवडची आणि आशिष आहे पुण्याचा, म्हणून या दोघांसाठी आपण आज पुण्यामध्ये आलोय. ग्रीन सिग्नलमध्ये या दोघांना मी घेऊन आली आहे. खाणं म्हणल्यावर आशिष तर खूपच एक्साइटेड असतो आणि मी असते पण मी आता तुमच्या दोघांना येताना बघितलं तेव्हा सावनी ड्राईव्ह करत होती आणि मला असं कळलंय की सावनीच बाबा ड्रायव्हिंगच्या बाबतीमध्ये डॉमिनेटिंग आहे. आशिष पण तू हे फक्त ड्रायव्हिंगच्या बाबतीमध्ये एवढंच म्हणलीस याचा मला जास्ती आनंद आहे. पण बाकी आशिष सांगणार आहे, मला माहिती आहे. तिला ड्रायव्हिंग प्रचंड आवडतं एकतर, आणि मी चालवायला लागलो की मला तू बैलगाडी चेस आणि हे ते तू बाजूला बस. सो तीच नेहमी ड्राईव्ह करते आणि मला पण आवडतं. ठीक आहे बाबा, मी आरामात बसून डीजेचं काम करतो, गाणी चेंज करायची. ओके, म्हणजे तू बैलगाडी चालवतोस तसं तू म्हणतेस. अरे माझा एक प्रॉब्लेम असा आहे की एकतर मी गाडी चालवत असेल तर मी ओके असते, नाहीतर मला गाडीत खूप मळमळतं, मला त्रास होतो. मग मी जर कुणी हळू चालवलं किंवा मी मागे तर बसूच शकत नाही, म्हणजे ड्रायव्हर दादा असतील तरी मी त्यांच्या शेजारीच बसते. सो मला असं होतं त्यापेक्षा मी ड्राईव्हच करीन ना, कशाला अजून कुणाला त्रास. तो मी ड्राईव्ह कर. मला तुमच्या लव्ह स्टोरी बद्दल ऍब्सोल्युटली काहीच माहित नाहीये. तर आज मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं की कसं तुमचं जमलं. आता 2.5 वर्ष झाली लग्नाला, राईट? ऑलमोस्ट 3 होतील आता, म्हणजे मे महिन्यात 3 वर्ष. ओके, सो कोणाकडनं पहिले सुरू झालं? आणि सावनी तर इतकी छान गाते. आशिष कधी गायलाय का सावनीसाठी? आम्ही एक कॉमन फ्रेंड्सच्या लग्नामध्ये भेटलो आणि लकीली आम्ही संगीतमध्ये भेटलो जेव्हा सावनी तिथे अँकरिंग करत होती. हां, ही माझी अगदी जवळची मैत्रीण प्रियांका बर्वे, सारंग कुलकर्णी, त्यांच्या लग्नात आम्ही भेटलो. सारंग माझा सारंगचा बॅचमेट, स्कूल फ्रेंड. अच्छा. आणि मी पियूची ऑब्व्हियसली कॉलेजपासूनची मैत्रीण. तो खूप फिल्मी प्रकारे आम्ही भेटलो. खरं तर म्हणजे भेट खूप फिल्मी होती की ती अर्थातच जवळची मैत्रीण असल्यामुळे मी तिच्या संगीतचं अँकरिंग केलं होतं. आणि तेव्हा आशिषला ॲब्सोल्युटली आयडिया नव्हती मी काय करते आयुष्यात. आणि मला ऑफकोर्स माझा तेव्हा MBBSचा अभ्यास आणि हे चालू होता. सो मला MD ऑलमोस्ट. सो तेव्हा काही आयडियाच नव्हती. सो झाल्यानंतर संगीतनंतर मी हिला मेसेज केला, तू नक्की काय करतेस? म्हणजे आमचे तेव्हा सगळं एक ग्रुप बनला होता, कारण लग्नात आपण सगळे मित्र एकत्र हँगआउट करतो, सगळे नवीन ओळखी होतात. सो तशीच ओळख झालेली. आणि नंतर आम्ही आय गेस फेसबुक मेसेंजर का असं कुठेतरी चॅट करत असताना त्यांनी विचारलं की तू काय करतेस. नाही, सावनीचा ॲटिट्यूड म्हणजे नाही, ॲटिट्यूड तू गुगल का नाही करत? एक्झॅक्टली. रिप्लाय मॅडमचा असा होता, तू गुगल का नाही करत? बेस्ट. तू युट्यूबवर का नाही चेक की करत? वाय डोंट यू गुगल इट, तुला सगळीच माहिती कळेल मग मी काय करते वगैरे. नाही, पण त्याच्यानंतर मी जेव्हा बघितलं म्हटलं अरे काय लेवलची गाणी आहे तिची. आणि आपण विचारून चूक तर केली की नाही, पण ती एकदम चिल होती त्या बाबतीत. आणि मग तिकडनं आम्ही वी जस्ट आमची ओळख कनेक्टेड. झाली, म्हणजे चांगली ओळख झाली. ओळखीचं रूपांतर चांगल्या मैत्रीत झालं. आम्ही अनेक वर्ष चांगले मित्र होतो आणि माझा खूप विश्वास आहे याच्यावर, प्यार दोस्ती आहे. सो तेच आम्ही केलं. दोस्तीचं रूपांतर लग्नात केलं थेट. मध्ये प्यार ही स्टेपच नव्हती आमच्या ह्याच्यात. आम्ही जेव्हा पहिल्यांदा भेटायचं ठरवलं की आता आपण जरा चर्चा करू लग्नाबद्दल, की घरी विचारायच्या आधी की माझ्यासाठी आपले आधी एम्बॅरेसिंग. आपली व्ह्यूज आधी बघूयात जुळतायत का वगैरे असं. कारण मैत्री तर खूपच चांगली होती, पण लग्न हा शेवटी एक वेगळा एक विषय असतो. तर ते पण आर्टिस्टची लग्न. सो त्यामुळे त्याची एक आम्ही भेटलो आणि म्हणलं हा बोलूयात आता. तर त्यांनी फोन काढला. म्हणलं तुला काही टेक्स्ट वगैरे करायचं तर करून घे. तर म्हणलं नाही बोल ना. मग असं 1-2 प्रश्न झाले. तर म्हणलं हा फोनमध्ये काय बघतोय. तर त्यांनी लिस्ट काढली होती प्रश्नांची. मी हिला काय काय विचारू आज. पहिला प्रश्न काय होता?
नाही, माझं सगळ्यात मोठं हर्डल होतं की मी पुण्यात होतो आणि हिचं कामानिमित्त मुंबई. सो आपण हे कसं Manage वर्कआउट करणार करणार आहे. तर पण मी त्याला म्हणलं की हे बघ, मी ऑफकोर्स मुंबई तर नाही सोडू शकत, कारण मुंबई कर्मभूमी आहे. कर्मभूमी आहे. पण मी तुला ह्याची गॅरंटी देईन की मी जेव्हा पुण्यात असेल तेव्हा मी पूर्णतः तुझी असेल. आणि तसंच झालं. 2.5 वर्षामध्ये इतका छान क्वालिटी टाइम मिळाला आम्हाला दोघांना. जेव्हा पण ती पुण्यात किंवा मी पण बघत असतो कधी मी मुंबईला चाललोय किंवा सो असं ते झालं. पण आमच्याही दोघांची ध्यानीमनी नव्हतं की आमचं कधी आयुष्यात लग्न होईल. तुम्ही साधारण किती वेळ घेतला एकमेकांना लग्नासाठी हो बोलायचा? फार नाही, मला वाटतं आमचं अगदी 3 वर्ष 3 वर्ष मैत्री मैत्री होती या. पण अगदी महिन्याभरात लग्न झालं आमचं. ओके. म्हणजे लग्न ठरलं आणि लगेच झालंही. लाईक विदिन अ मंथ वी वर मॅरिड. मी जेव्हा कन्व्हिन्स झालो की 1 महिन्यानंतर, तेव्हा मी बुके घेतला आणि गाडीच्या फ्रंट सीटच्या पुढच्या ड्रॉवरमध्ये ठेवला आणि तिला म्हटलं मला जरा पाणी हवंय, प्लीज देतेस का? उघडल्यावर रेड रोजेसचा बुक. त्याचा बर्थडे होता त्या दिवशी, त्याने त्या दिवशी प्रपोज केलं. ओके. अरे हे काय? ओ माय गॉड. तर मी इंट्रोडक्शन मध्येच म्हणाले की अत्यंत 2 गोड व्यक्ती आपल्याकडे आल्यात आणि तुमच्यासाठी ही खास श्रीखंड पुरीची ट्रीट आहे. बाप रे, तुला कसं कळलंय हे माझ्या मनातलं? हे बघ, मी जेव्हा ठरलं आपला हा एपिसोड आहे आणि सावनी आणि आशिष येत आहेत, तेव्हा मी जेव्हा मेनू कार्ड बघितलं ग्रीन सिग्नलचं, तेव्हा मला पहिला हाच पदार्थ दिसला. म्हटलं तुमच्या दोघांसाठी हेच. श्रीखंड वीक पॉइंट आहे सगळं. प्रचंड आवडीची डिश आहे ही. म्हणजे मी खूप कमी गोड खाते. माझ्या चेहऱ्यावर जाऊ नका, मी अजिबात गोड खात नाही. मला आवडत नाही गोड. मी खूप तिखट खाते. म्हणजे मी मिरची अख्खी, ठेचा, खरडा ह्याच्याशिवाय मी जेवत नाही. पण अशा काही ठराविक गोड डिशेस आहेत ज्याच्याशिवाय मी जगू शकत नाही आणि दिस इज वन ऑफ देम. त्यामुळे Okay, so- आय कांट वेट. आता मी बोलत राहा. आपण खरंच सुरुवात करूया. येस. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघितलास का तू आशिष? तिला नक्कीच तिच्या आजीची आठवण आली आहे. आणि रत्नागिरीला जेव्हा पण जातो तेव्हा फिक्स आजी स्वतः घरी म्हणजे आजीच्या फ्रीज श्रीखंड मध्ये बनवतेच. अख्खा फ्लोअर श्रीखंडाने श्रीखंड भरलेला असतं. असतो. तुला येतं बनवता श्रीखंड? आपण फक्त खाण्याबद्दल बोलूयात. बनवण्याबद्दल नको. आहा, दिल खुश हो गया. गळा सांभाळण्यासाठी तेलकट आणि गोड कमी खा असं नेहमी आपण ऐकत आलोय. तू हे सगळं फॉलो करतेस का? इच्छा झाल्यावर जसं आता चेहरा खुलला तसा खुलतो? मला हा प्रश्न होता लग्नाच्या आधी. हा हा एक प्रश्न पण होता की मला चाट आणि पाणीपुरी वगैरे खूप आवडतं आणि मला वाटलं आता सिंगरची लग्न आहे म्हटलं हे बंद होणार आपलं. पण आम्ही रिच्युअल असं आहे की वीकली एकदा जातोच चाट खायला. पण मग हा सेम हिनी केला असेल की डॉक्टरशी आपलं लग्न होत आहे म्हणजे किती काय काय लिमिटेशन्स नाही नाही, पण ऑनेस्टली तो तर खूप फूडी आहे. म्हणजे आशिष हा खाण्यासाठी जगतो. म्हणजे तो मी खाण्यासाठी look जगतो, forward to- खाण्यासाठी व्यायाम करतो कारण मला काही पाहिजे ते खाता येतं. तो म्हणजे तो सकाळी ब्रेकफास्ट करताना त्याचा प्रश्न असतो की जेवायला काय, म्हणजे जेवताना अजून रात्री काय. तर तो तेवढंच त्याचं इन्स्पिरेशन असतं की अच्छा त्याच्यासाठी मी आता दिवस काढायचा आहे मला. सो हे मला आधीच माहिती होतं. सावनी उत्कृष्ट कुक आहे. म्हणजे मी रत्नागिरीची आजी म्हटलं ना तर ती दर समर वेकेशनला रत्नागिरीला जायची. आजीनी इतकं छान शिकवून ठेवलं तिला. सो नाही मी लहानपणापासून, कारण मी एकुलती एक आहे, मला भाऊ बहिणी आणि माझे आई बाबा दोघेही या प्रोफेशनमध्ये आहेत. त्यामुळे त्यांचेही गाण्याचे दौरे असे सगळे बाहेर असल्यामुळे मी बरेचदा असं असायचं की मी एकटी असायचे घरी. सो मला आईनी लहानपणापासूनच व्यवस्थित स्वयंपाक शिकवून ठेवला होता. मी म्हणजे अगदी माझी आई सांगतेही की मी माझी उंचीही पोचायची नाही गॅसपर्यंत, तेव्हा मी स्टूल घेऊन उभं राहून चहा वगैरे करायचे. आणि मला आवड होती, खूप आवड होती स्वयंपाकाची, जी आता गेली होती. म्हणजे कमी झाली, कारण आता वेळेनुसार शक्य होत नाही. पण लॉकडाऊन मध्ये मी खूप पुरेपूर एक्सप्लोअर केलं. लॉकडाऊन काय मध्ये काय बनवलं हिने लॉकडाऊन? तुम्ही काय काय बनवलं? अगं लॉकडाऊनचा किस्सा असा झाला की मी पॅथॉलॉजिस्ट असल्यामुळे आमच्याकडे खूप वर्कलोड होता म्हणून मी पुण्यात होतो आणि ही चिंचवडमध्ये अडकलेली. सो आमचं पहिल्या लॉकडाऊन 1 मध्ये काहीच भेटणं नव्हतं आणि ही मला फोटो काढून टाकायची. आज मी पिझ्झाच बनवला, आज मी छोले भटुरे बनवले. आणि म्हटलं अरे गेल्या 1 वर्षात आपण काहीच हे खाल्लं नाही. हिला आता वेळ मिळाल्यामुळे सुंदर सुंदर फोटो. मग लॉकडाऊन 2 मध्ये मी आय मेड इट अ पॉईंट की परत तू बनवणार आहेस माझ्यासाठी हे सगळं. बनवलं का आणि तिने? बनवलं. आणि पिंडी छोले, अमृतसरी पिंडी मी छोले ते युट्यूबवर Specially. शिकले पहिल्यांदा. मी कधी केले नव्हते हा. पण जमले. मग त्याच्यात मी बरेचदा केले. आशिष तुला कुक करता येतं? मला खूप नाही. मी तिच्यासाठी एकदाच तिच्या लग्नानंतर आमच्या पहिला तिचा जो बर्थडे होता तेव्हा केक बेक केले.
तो बनला का फसला झाला का नाही काय नाही, झालं व्यवस्थित झालं. म्हणजे त्याच्यानंतर आमच्या अॅनिव्हर्सरीला एकदा मी प्रयत्न केला पण मला नाही त्याच्यापेक्षा चांगलं जमला. त्याच्यापेक्षा याचा बटर होता. तुझी सिग्नेचर डिश काय बेस्टम बेस्ट गाण्यांसारखी आतापर्यंत छोलेच आहेत. छोले मला आमटी भात पण आवडतो. हा. आणि मला कोशिंबिरी आवडतात खूप करायला कारण तिला खूप आवड- सॅलेड salad खूप आवडतं. खूप बनवते ती, वेगवेगळ्या प्रकारचे सॅलेड्स बनवते. म्हणजे डाएट म्हणून नाही पण मला सॅलड इन जनरल खूप आवडतं. पण तू आता म्हणालीस की आशिष डाएट करतो इंटरमिडियंट फास्टिंग करतो तो सावनी किती डाएट करते मी अजिबात नाही डाएट करत. मी केलंच नाहीये, माझ्याच्याने होणारच नाही. माझ्या गालांवरनं तुम्ही ओळखलं असेल ते. मी फिट राहायचा प्रयत्न करते, हेल्दी खायचा प्रयत्न करते, एवढंच. पण आपलं स्केड्यूल असं असतं की वेळा नाही पाळल्या जात आणि पण बेसिक गोष्टी मी पाळते की मी 7 नंतर खात नाही आणि मी पोळी खात नाही. मग आता पुरी खाते मी, पण मी एरवी मी भाकरी खाते. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी मी पाळते. आणि तिचा अजून एक राज म्हणजे ती मेथकूट भात खाते. आज काय खाल्लं? मेथकूट भात. तूप भात मेथकूट. रात्री काय मी खाणार? भात वेडी आहे, मी भात सोडू नाही शकत आयुष्यात. कारण तू Typical कोकणातली हा. आहेस सो त्यामुळे मला घरगुती जेवण खूप आवडतं. सो हे मे बी माझं रहस्य असेल की मला जंक इन जनरल आता जर बाहेर गेलं आणि ऑप्शनच नसेल तर मी खाते. पण घरी आहे आणि मला जर विचारलं की आज आपण हेच ऑर्डर करू ते तर मला अजिबात आवडत नाही. मी असं की नाही मी वरण भात खाईन आणि सुखी राहीन. पण असं सावनीने बनवलेला आमटी भात तर तुला आवडतो पण याशिवाय असे एवढे पदार्थ आहेत आणि तुम्ही दोघं जण फूडी आहात. सगळ्यात आवडती तुझी डिश कुठली आहे? सावनीने बनवलेली नाही कुठली? इन जनरल हँड्स डाऊन पावभाजी. पावभाजीवर तो जगतो म्हणजे कुठेही कितीही वेळा तो दिवसातनं पावभाजी खातो. पावभाजी आणि वडापाव आणि चाट. ओके डन. पण जसं मी आता सुरुवातीला म्हटलं चिंचवड आणि पुणे म्हणजे तुझ्याकडे खायचे लोकेशन्स वेगळे असतील आणि त्याच्याकडे खायचे लोकेशन्स वेगळे आहेत. त्याचा सुवर्णमध्ये साधून तुम्ही कुठे जाता खायला? नाही, पण- त्याच्यावर नाही वाद होत. नाही चिंचवड आम्हाला मधलं दोघांनाही साऊथ इंडियन पण प्रचंड आवडतं. सो वैशाली इज अ नो ब्रेनर फॉर कारण चिंचवडची असले जरी त्यांनी असं सांगितलं असलं तरी मी पुण्यातच पडीक असायचे कारण माझं फर्ग्युसन कॉलेज इथलंच कॉलेज. त्यामुळे जो फर्ग्युसन रोड आहे वैशाली रुपाली वाडेश्वर हा आमचा म्हणजे कॉलेज कॅन्टीन पेक्षा जास्ती आम्ही तिथेच सापडायचो. सो आमची बरेचदा लेक्चर्सही कॉलेजची हॉटेलमध्ये झाली आहेत वैशालीत. सो ती अनऑफिशियल ना? हा नाही ऑफिशियली Official, कारण okay. माझं मी BA संस्कृत आहे आणि संस्कृत कोण स्पेशल घेणार ना. आम्ही 5-7 लोक असायचो. तर आमचे सर म्हणायचे की आपण पुढचं लेक्चर वैशालीत ठेवू. मग तेव्हा सगळे यायचे साथीच्या साथी एरवी नसायचे. सो त्यानिमित्ताने आम्ही पुण्यात मी पडीकच असायचे त्यामुळे आम्ही पुण्यातलेच पॉईंट्स आमचे माहिती आहेत. पण चिंचवडला एक मिसळ मिळते कमाल नेवाळे मिसळ म्हणून जी खूप करेज लागतं जे खायला म्हणजे तिखट असते. एक्स्ट्रीम. आणि आशिष तिखट खात नव्हता मला भेटायच्या आधीपर्यंत. तो माझ्यामुळे आता बरंच तिखट खातो. सो आता मी ते खायला मी चिंचवडला आवर्जून जातो. तुम्ही दोघं जेव्हा एकत्र असता तेव्हा आवर्जून काय बनतं? तुम्ही काय बनवता आवर्जून दोघं? आणि दोघांनी मिळून कधी कधी कुक केलंय का? नाही कुक नाही केलं कधी. पण तिला आम्ही खानदेशचे ओरिजिनली आहोत जळगावचे. सो जेव्हा पहिल्यांदा हिला घरी बोलवायचं होतं की आईबाबांना भेटवायचं आहे आणि तर तिला भरीत खूप आवडतं. वांग्याचं भरीत. आणि आणि त्यांची त्या- खासियत आहे ती. ती तिकडची खूप स्पेशालिटी आहे. सो त्याच्यावर तिला पटवलं असं झालं शेवटी ते. So आम्ही एकत्र कुक नाही केलंय कधी. पण माझ्या सासूबाई फार कमाल सुगरण आहेत आणि त्या खूप अप्रतिम पदार्थ बनवतात. नो वंडर हा खवय्या त्याच्यामुळेच आहे. सो त्यामुळे मी खानदेशी पदार्थ मग खूप आता लग्नानंतर बनवले नाहीत पण खाल्ले खूप आहेत. पण कधी असं झालंय की काही कारणामुळे एखादा पदार्थ सॅक्रिफाईस करावा लागलाय आयुष्यात आतापर्यंत? असं कधी झालंय दोघांचं? नाही माझं असं झालं की कोल्ह्याला द्राक्ष आंबट सारखे बरेच पदार्थ मला खाता न येत असल्यामुळे ते मला आवडेनसे झाले. आईस्क्रीम इज वन ऑफ देम. म्हणजे म्हणजे आईस्क्रीम खात नाही मी. गार काहीच खात पित नाही. तिखट खाते ऑइली खाते कधी कधी. पण तुझा मगाशी तो प्रश्न होता की गाण्याचं काही पथ्य आहे का? तर पथ्य नाही आहे फारसं. म्हणजे मी पाळत नाही. मला असं वाटतं की कुठल्याही आर्टिस्टचा जर तुमचा स्वतःचा रियाज तितका पॉवरफुल असेल तर ह्या बाकीच्या गोष्टी हे जे बहाणे आहेत असं मला बरेचदा वाटतं की ते ती रिलिजियसली करते. पण रियाज सकाळी 2 तास तिचा रियाज. सो खाणं पिणं नॅचरली आपण पथ्य बरेचदा पाळतो बाहेरगावी पण नाही. एका लिमिट पुढे तुम्ही नाही कंट्रोल ठेवू शकत. काहीही खायला लागतं. तर ते लिमिटेड खायचं. गार स्ट्रिक्टली नाही. गार म्हणजे मी नो कोल्ड्रिंक्स नो आईस्क्रीम आणि चॉकलेट आवडत नाही मला. हे अजून एक चॉकलेट आवडत नाही? एकमेव मैत्रिणी जिला चॉकलेट आवडत नाही. ती बायको आहे आता ना आता आशिष? म्हणजे बायको का जर तू विसरला असशील
पण चांगलंय, मला आवडेल मैत्रीण म्हणून गेला जन्मभर. दॅट्स द बेस्ट थिंग. तो म्हणतो एकमेव मैत्रीण आहे. म्हणतो मैत्रीणच आठवण पहिल्यांदा करून येते दे. माझ्या मनात. नाही, चॉकलेट नाही आवडत मला. डॉक्टर तुम्ही सॅक्रिफाईस केलाय का? अरे रामा, इथे वजन काटा पण ठेवाय शेजारी. ड्रायफ्रूट मस्तानी ग्रीन सिग्नल स्पेशल. बाप रे, कमाल आहे. उहू. वाव. सावनी आणि आशिष तुम्हाला तिखट आवडतं हे मला माहिती आहे, तरी सुद्धा तुम्हाला माझ्याकडनं गोडच ट्रीट आहे. ग्रीन सिग्नल स्पेशल ड्रायफ्रूट मस्तानी. सावनी आत्ताच सांगत होती की ती थंड खात नाही. खरं तर, पण हे एवढं नाहीये गार. पण तुम्ही पुणेकर आहात, मस्तानी तर इथली खासियत आहे. ऑफकोर्स. तुम्ही दोघं जण जाता कधी खायला? आशिष आठवत नाही एकत्र. आधी हल्ली खूप कॉलेजमध्ये असताना, पण आम्ही एकत्र आठवत नाही मला एवढं. मी हिचे सिंगर फ्रेंड्स जे आहेत म्हणजे मंगेश बोरगाकरला बरोबर जातो दरवेळी. सुजाता मस्तानी आमचा अड्डा ठरलाय. रात्री गाडी काढायची सुजाता मस्तानीमध्ये, मँगो मस्तानी आणि हेच. दोघांपैकी डॉमिनेटिंग कोण आहे? आम्ही दोघंही हा, वेळ प्रसंगी डॉमिनेटिंग. म्हणजे आम्हाला माहिती असतं की कधी कुणाला बॅकफूटवर जायचंय. हा, तो आशिष पण एरवी खूप असं काम दिसतो, पण एक कधी सटकला तर मग नो वन कॅन कंट्रोल इट. पण तुमचं फ्रेंडशिप होती, त्यानंतर तुम्ही लग्न करायचा डिसिजन घेतला. पण तुम्ही डेटवर तर गेला असाल दोघं जण, राईट? लग्नानंतर लग्नानंतर तेव्हा तुम्ही काय खाल्लं होतं त्या डेटमध्ये, आठवतंय का? आम्ही लग्नाच्या नेक्स्ट वीक हनीमूनला गेलो होतो न्यूझीलंडला. आणि तेव्हा आम्ही फ्राईज खाल्ले होते एका ठिकाणचे, जे मी विसरूच शकत नाही. आणि अशी न्यूझीलंडमधली सकाळ. आणि तेव्हा तर ती डेट म्हणावी का हनीमून होतं म्हणजे. पण लग्नाच्या दुसऱ्या दिवशी तिचा ही ऑस्ट्रेलियाला एकटीच निघून गेलेली आणि तिचा प्रोग्राम तिथे ठरलेला. मी म्हटलं तर माझं लग्न दुसऱ्या दिवशी हो, एकटी. एकटी. माझी आधीच टूर ठरली होती आणि माझं लग्न अचानक ठरलं. So, ते फ्लाईट बुकिंग झाले होते, त्यामुळे त्याच्या मी म्हटलं की ठीक आहे. आणि तेव्हा आमचं संगीत सम्राट चालू होणार होतं. सो मी म्हटलं की ठीक आहे, आता लग्न करू, हा आठवडा फ्री आहे मध्ये. लोक लग्नासाठी आठवडे फ्री ठेवतात बरं का. हिने काय केलं, हा आठवडा फ्री आहे, लग्न करून टाकू. नाही, खूप अचानक ठरलं आमचं लग्न. म्हणजे तेव्हा अक्षरशः हॉल्स पण आपोआप म्हणजे असे मिळाले अचानक, थँकफुली. सो मग त्याच्यानंतर आम्ही भेटलोच नाही 15-1 दिवस लग्नानंतर. आणि Directly नंतर आम्ही मी न्यूझीलंडला आम्ही ठरवलं हनीमूनला जायला. मी पण एकटाच गेलो आणि इमिग्रेशनला मला विचारतात व्हॉट इज द पर्पज ऑफ युअर व्हिजिट. म्हटलं हनीमून. कुठे अरे त्याच्यापेक्षा वाईट कंडिशन माझी होती, कारण मी क्वीन मधली कंगना रनौत झाली होती माझी. 2 हातांवर मेहंदी, एकटीच मुलगी एअरपोर्टवर फिरतीये, चाललीये, काय करते, लग्नात तर पळून वगैरे गेलीये का काय, असं लोक माझ्याकडे बघत होते. पण इट वॉज फन. म्हणजे तो खरंच लाईफ टाईम एक्सपिरियन्स होता की अरे लग्न तर झालंय आपलं, पण कुठे आहे नवरा, आणि असं ते वेगळं फिलिंग होतं. सो हां, न्यूझीलंडच्या ट्रिपमध्ये मी खूप एन्जॉय केलं फूड. सावनी खूप कुकिंग करते आधीपासूनच. तुझ्या किती डिश फसल्या आहेत? माझी ना ऍक्च्युली पावभाजी मला एवढी नाही जमली ग्रेट. आता लोक जी आशिषला खूप आवडते. मला आज कन्फेस करायला आवडेल की तेव्हा मी खूप ऍक्टिंग केली. काय झालीये पावभाजी. उगाच चण्याच्या झाडावर. मग नंतर मी पहिले झालं माझं खाऊन अर्ध, आणि नंतर हिने चालू केलं. इतक्या वेळ खोटं बोलत होतं. एवढी ग्रेट नाही झालेली. आणि मला ऑनेस्टली म्हणजे मी पावभाजी कधी केली नव्हती, कारण आमच्याकडे घरात लहानपणापासून माझे आई बाबा खूप असे खूप घरगुती खाण्यातले होते. म्हणजे फॅन्सी फूड म्हणजे यू वोंट बिलीव्ह, मी आयुष्यात पहिल्यांदा जेव्हा US ला गेले 2009 साली, तेव्हा मी आयुष्यात पहिल्यांदा पिझ्झा बघितला. म्हणजे मला माहितीच नव्हतं की पिझ्झा काय असतं, बर्गर काय असतं. कारण आमच्याकडे दोघंही मी म्हटलं तसं सिंगर, त्यामुळे खाण्याची त्यांची रेस्ट्रिक्शन क्लासिकल सिंगर असल्यामुळे. सो आम्ही घरगुतीच पदार्थ खूप खाल्लेत, म्हणजे वरण भात भाजी पोळी तेच. सो आय वॉज नेवर इंट्रोड्यूस टू जंक फूड. इन वे खूप चांगलं होतं ते. सो त्यामुळे मला यायचंच नाही बनवायला ते असे फॅन्सी आयटम्स. मला अजूनही येत नाहीत, म्हणजे मी फार काही ते ट्राय करायला जात नाही. तर पावभाजी वॉज वन ऑफ देम की मी पहिल्यांदा घरी बनवी. आणि मुंबईच्या घरी पहिल्यांदा तिने बनवलेलं माझ्यासाठी, जे असं. आणि मी रेसिपी मग मी तिथे माझ्या राशीच संचारला होता, मी प्रॉपर स्टडी करून. आता पावभाजीची रेसिपी कोण लिहितं, मी लिहिली. मी लिहून काढली की नाही हे एवढं सगळं करून. आणि मी नंतर सोशल मीडियावर फोटो पण टाकला होता त्याचा की मी काहीतरी बनवलं समथिंग. तर लोक म्हटले ते सगळं ठीक आहे, पण ती शेजारी वही ठेवली असती आम्हाला जास्त इंटरेस्टिंग वाटली.
हा बट 200% होता. पण नाही, मी नंतर केली आता लॉकडाऊन मध्ये, जी सुधारित होती. पण ती आशिषनी नाही ना टेस्ट केली. नाही, केली त्याच्यासाठी केली. सेकंड लॉकडाऊन मध्ये हो, तेव्हा जमली प्रॉपर. जरा बेटर होती. तो दॅट वॉज द ओनली पदार्थ जो माझा गणला. फार काही. ओके, सो हा प्रश्न मला आता आशिषला विचारायचा आहे आणि मला खरं खरं उत्तर अपेक्षित आहे तुझ्याकडनं. सावनीने कोणते कोणते पदार्थ यापुढे बनवावे अशी तुझी अपेक्षा आहे? बापरे. वा वा वा. मला सगळ्यात जास्ती आवडणारा एक पदार्थ जो तिने आतापर्यंत बनवला नाहीये तो म्हणजे घाबरत सांगतोय. नाही नाही की इथून बाहेर गेलं. बरं, इथून तुम्ही बाहेर गेलात, काही झालं, मी जबाबदार नाही. ड्राईव्ह कोण करायचं तुम्ही तुमचं बघा. मला पनीर बटर मसाला खूप दिवसापासून तिच्याकडनं हवा होता आणि मी तिला व्हिडिओज पण पाठवले. हे बघ, हे करायचंय आपल्याला, मी सगळं आणतोय साहित्य, तू बनवतीयस. करणार, प्रॉमिस, डन. अजून आणि लच्छा पराठा आणि शेवभाजी. शेवभाजी, बापरे, ह्या रिस्की प्रकारे, कारण हे सगळे खानदेशातले आहेत. माझ्या सासूबाई मास्टर आहेत शेवभाजीच्या. सो मी तो लहान तोंडी मोठा घास घेणार नाही. आपण काहीतरी कोकणातलं करूयात वेगळं. कोकणातला हिला गरम मसाल्याची आमटी वगैरे करूया. सोप्यात निपटती आहे ती. एवढ्या अपेक्षेने तो बोलला की शेव भाजी. एखादी बोलली तर प्रयत्न हा. करीन मी. शेव आणीन आणि बटाट्याची भाजी करीन. शेव आणि भाजी अशी नाही. सो गप्पा आपल्या अनगिनत आहेत, ज्या संपणाऱ्या नाही आहेत. मला एक छोटासा गेम तुमच्यासोबत खेळायचा आहे. सो गेमचं नाव आहे गेस द वर्ड. ठीक आहे, मी तुम्हाला हे हेडफोन आता घालायला देणार आहे. याच्यामध्ये गाणी प्ले होतील आणि मी काही शब्द बोलीन, ती पदार्थांची नावं असतील, तुम्हाला ती गेस करायची. ठीक आहे? एकत्र का नाही, वेगळं वेगळं. तुला 5 शब्द, त्याला 5 शब्द. आणि जो जिंकेल, जो व्यक्ती हा खेळ जिंकेल, त्याला समोरची अख्खी मस्तानी संपवायची आहे. मी हरेन. मला नाही जाणार. नाही, पण ठीक आहे, आय एम अ स्पोर्ट. बघूया आता, प्ले करा. चला, रेडी? Come on. अळूवडी. अळूवडी. वडी कुठली तरी, पण हा, कोणती? अळूवडी. अळूवडी. ओके. पेठा. मठ्ठा. ठीक आहे. पेठा. पेठा. पेढा. पेठा. अरे यार, नाही कळत आहे. पेठा. नाही, पेठा. तू मुद्दाम ना अवघड करते. हा शब्द अवघड आहे. पेठा. ए, चीटिंग करते, चीटिंग. पेठा. पेठा. पेढा. पेठा. पेठा. हा, ओके. हे आवाज कमी कर ना. वालाचं बिरड. रसमलाई. वालाचं बिरड. वालाचं बिरड. आवाज बंद नाही होते ना इकडनं? नाही नाही, चालू आहे गाणं. गाणं चालू. ढोकळा. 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 खरडा. ढोकळा. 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 ओके, 5 ओळखलेस तू. आता आशिषचा Well टर्न done, आहे. well done. बरं, ती जिंकली बरं का, तू हार. आपण तिला खायला लावू मस्तानी. पुलाव. पुलाव. पुरी. पुलाव. पुलाव. येस. काळ्या वाटाण्याची आमटी. काळ्या वाटाण्याची आमटी. तुमच्या कोकणात बनते बरं ना? काळ्या वाटाण्याची आमटी. गाजराचा हलवा. अगदीच, म्हणजे काळ्या वाटाण्याची आमटी. काळ्या वाटाण्याची आमटी. ए, साईड न घ्यायची. काळ्या वाटाण्याची आमटी. काळ्या वाटाण्याची आमटी. इतका कठीण पण. ओके. रसमलाई. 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 येस. छोले भटुरे. छोले भटुरे. प्लीज तुम्ही लिप रिडिंग करू नका. ते नाही नाही, दमशराज नाहीये हा, दमशराज नाहीये प्लीज. छोले भटुरे. छोले भटुरे. येस. तू हिने ऍक्टिंग केली हे म्हणून नाही कळलं नाही, काय. हे नाही कळलं. उकडीचा मोदक. नाही. उकडीचा मोदक. उकडीचा मोदक. येस. शेवगाच्या शेंग्याची भाजी. भाजी. हा, कसली? शेवग्याच्या शेंगांची भाजी. शेवगाच्या शेंगांची भाजी. जमलंय.
बरं काढा आता ते हेडफोन. कसं काय जमलं म्हणजे तुम्हाला ऐकायला येत होतं? नाही नाही अजिबातच नाही. नाही लिप रिडिंग केलंय. ओके, तर नियम सारखाच असणार आहे. तुम्ही दोघंही जिंकला आहात 5-5 शब्द ओळखून. तर आता ही मस्तानी तुमच्या दोघांनाही संपवायची. मला असं वाटतं माझं कुठलंही प्राइज आहे फक्त माझं नसून ते आशिषचं पण आहे, त्यामुळे माझं तर माझं हे प्राइज तुला मी आज सुपूर्द करते. आणि मी एकटा काहीच खात नाही कधी, म्हणून मी तुला क्या बात आहे. पण गाईज थँक्यू सो मच, तुम्ही इकडे आलात आणि इतका मस्त इंटरव्ह्यू दिलात. मजा आली तुमच्याशी गप्पा मारून. आम्हाला पण खूप मजा आली. तर असेच पुढे राहा आणि छान छान खात राहा. आपण आता इथे थांबूया कारण तुमच्या दोघांनाही मस्तानी संपवायचे, त्याच्याशी तुमची सुटका नाहीये. सो गो ऑन. पण असं वाटतं आम्हाला आमचं पुणेकरांबद्दल लोक सतत टॉन्टिंग करतात, चिंचवडकर पुणेकर वडेवर. आमची गेस्ट आहेस तू आज, त्यामुळे आम्ही पाहुणचार व्यवस्थितच करतो. सो तुला खावंच लागेल खूप, त्यामुळे वा वा चांगला पॉइंट आहे. पण हाय हॅलो नमस्कार, मी सावनी रवींद्र. प्लीज प्लीज राजश्री मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचा हा इंटरव्ह्यू नक्की पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला कसा वाटला. ओके, मी जाते आता घरी.